बाल बच्चा कैसा है? अच्छा है. बाल बच्चा अच्छा है, सब अच्छा आहे. मेलोची नागिन निघाली, नागोबा डुलाया लागला. आता तुम्हाला दाखवतो आजीच्या इकडे किती पाऊस पडतो बघा. बापरे, हे बघा. बापरे, हे बघा इकडे काय, त्याच्या आतूनच पाणी येते. जबरदस्त. आजी हे धरा. मी धरू आले काढते का? थांबा थांबा घेते. हाक मारायची ना सोड. टिकू हे घाबरी आहे. हे काय करतं, माझ्यासाठी करता? बटाट्याचे. करा करा. त्याच्यावर सर्व टाकायचं आहे, मसाला वगैरे. बरं आहे का तुम्ही? हा बरं आहे. तू बरं आहे का? हा मजेत मी बरी आहे. आहे. आजीची साडी. अरे वा आजी, अरे वा. हा कोणाचा फोन आलाय? आजीची साडी. का फोन कोणचा आहे काय सांग? कोण आहे? हॅलो. तिकडे नाही, तिकडे मम्मीचा फोन आलाय ना. तिकडे मम्मीचा फोन आलाय आणि बाबूला दाखवतो आम्ही त्यांना व्हिडिओ कॉल करून. जसं त्यांना दिसली नव्हती ना एवढा वेळ. आणि इकडे माझ्यासाठी जेवण बघा काय वाटलंय बाबा. इकडे आलं की हॉटेलसारखंच वाटतं. आजचं मेन्यू बघा आजीच्या घरी काय आहे. आजी आहे त्याच्या घरी चपाती, ती मिसळ, भाजी, भात, बटाटा फ्राय, बटाट्याची भाजी, लोणचा, चटणी. खरं सांगतो इकडे आल्यावरती ना, आता मी आलो नसतो की एकच भाजी असते, पण मी येते म्हणून स्पेशली त्यांनी 2-3 भाज्या बनवल्या. आणि खूप माया लावतात, म्हणजे खूप प्रेम करतात. तिकडे आजीला काहीतरी आजीचा कॉल आला आहे आणि तिकडे मी माझ्या फोनवरती. आणि इकडे बघा लाईट आहे ना, लाईट जरा कमी आहे ना म्हणून एक्सटर्नल लाईट घेऊन फिरतोय. आणि मी आजी आतेला, ताईला, काजलला, मम्मीला आणि आपली त्रिशिकाला व्हिडिओ कॉल करून दिलेला आहे. मग ते तेवढं बोलतात तिकडे. त्यांना पण एन्जॉय करू द्या. आणि या तुम्ही सर्वांनी आपल्याबरोबर जेवायला. मस्त बटाटी फ्राय बघा, एकदम मस्त वाटतात. आणि मग आता सोयीस्कर, आता जरा मध्ये काय लाईट येते जाते, पावसाचं आहे ना, तर मग इकडे गावी कशी लाईट येते जाते. तर सोयीस्कर बसूया आता. नंतर मग आपण आजी आतेसोबत बोलूया. आजीचं जरा शूट घेऊया, आजीची शूटिंग घेऊया जरा. आजीला पावडर लावायला सांगा. पावडर लाव जरा, केस बीस बांध वरती. आजीचा पावडर लावायचा कार्यक्रम चालू झालेला आहे. नाही लावत अजून, थांब जरा. नाही लावत आहे. नाही, थांब जरा, लावते. हा आमचा बेडरूम, या हॉटेलचा बेडरूम आमचा. आमच्या बेडरूम आम्हाला सर्व्हिस इकडे मिळते दरवेळी. कधी पण आलं की इकडे असतं बेडरूम आमचं. त्या दरवाजाला तुम्ही विचाराल की हे कुठे आहे, म्हणजे ओपन कसं करायचं. तर पूर्वीच्या दरवाजाला मग असं ओपन करायचं होतं. हे असं असतं, हे असं वरती फिरवलं की ओपन होतं बघा. हे फिरवलं मग असा दरवाजा ओपन करायचा. हे लॉक, दरवाजा ओपन झाला. आमच्या आजीचं घर, मग किचन. तुझा आपण पावडर लाव जा. देवपूजा करता. बत्ती लावते, बत्ती लावते, दिवाबत्ती. आज वालाची भाजी. संध्याकाळचं छान झालं. वालाची भाजी आहे. पावडर लावते जराशी. तो जेवढा पाहिजे ना तेवढा वैताग. मोठा डबा काय लावले? तो बघा ना, तो मीना काकीचा डब्बा. काय ती पूर्वीची आपली मीना काकी. ती नाही मी लावली. ती नाही लावत. ती माझ नाही आवडत ती. मग कोणती आवडते ती तुम्हाला? आज तुझी आजी लावायची. हा काय. तुझी आजी आवडायची ती पावडर. माझी आजी म्हणजे तुमची बहीण ना. हा, माझी ताई. हा माझी ताई. बंद करू? हा हा. हा? शीर उडत जात नाही. लय पाऊस आहे, भरपूर पाऊस आहे रे बाबा. पावसात नाही ना. आज गुरविंग चेंज झाली का? गुरविन चेंज झाली, दुसरी आहे. आपले कलवती आईचा फोटो.
आईंचा फोटो अरे हा हे बघ हे वारोळ्याचं पूजा केलेली. पूजा केली आहे ना ती. हा ते त्या दिवशी. आता आजी सांगणार आहे ना त्याच्याबद्दल. हा आजी सांगेल नागोबा असतो की नाही. नागोबा डुलायला लागला. नागोबा दिसला की पळत. नागोबा तुमच्या अंगात आला होता. हा तुम्ही व्हिडिओ बघितला तो, आजीच्या. दोघं व्हिडिओ बघितला तो, नाचायला लागलो ते. मग आजी असती तर आजी पण नाचायला लागली असती. जवळ मग आजी पण जोडीला. मी म्हटलं आजीला तू पण जा म्हटलं हे बघ. नाचायला. का आजी नागोबाच्या गाणं नागोबाच्या काय, तोंडाला पावडर होटाला लाली. तोंडाला पावडर वटाला लाली. मुलगी आमची जाम भारी. गोमू बाजाराला जायला गोबू बाजाराला जायला शिकले. हा काय हा. पावडर लय लागले आजी पोचा. होय. आजीला मीच बोललो पावडर लावा, कारण कसं एवढे सर्व माणसं बघतात ना, तर एकदम चांगले दिसा बोललो. होय बघा काय जास्त खर्च पावडरचा माझा. बघी ना आमच्या जावी. हा कुठे जातानाच लावते फक्त. त्याच्यापेक्षा जास्त खर्च मम्मीचा. मम्मीला सारखी सारखी पावडर हवी तिला. आमच्या शेतात लय पावडर हा, लागायची. आजीला पण तुझ्या खूप होतं ना. हा तेच आजीचा बघून मम्मीने घेतलं वाटतं ते. ती का उठता बसता पावडर लागायची माझ्या बहिणी. सर मग ते काय सांगते ते सांगताय ना तुम्ही ते. वारुळाचं सांगते आजी. हा वारुलाचं हा. मी बाहेर जाते हा जरा. या या. हे बत्ती लावली दिवा. हे म्हणजे आता किती दिवस झाले नागपंचमी. झाले ना 3-4 दिवस. काय किती झाले बाबा? खूप दिवस झाले, 1 आठवडा झाला वाटतं. ते काय आहे घातलं कधी ते. झाली? कोण हे वाली? ते वेलदोर ना. वेलदोर म्हणतात आणायचा त्याला. आणि पूजा करायची ना. हा मम्मी व्हिडिओ मध्ये बोलले ते वेलदोल हा, लागतोय ना. हे लागतो. सगळा बाहेर पण होता मी याच्यावर. विकत पण आणलेला वारुळा, रत्नागिरीत ना. तो रत्नागिरीचा तिरडा होता. वगैरे सर्व असतो. आणि हे आणि हे काय काय ते घालताना हे करून द्यायचं. करंजा सगळे काहीतरी लागतात म्हणतात हे. त्याला. मला काय ते काय actually माहिती बोलायचा नाही. हे भाऊबंधांचा वाडा वडिलांचा काहीतरी असं म्हणतात. आधी भावांचा नाही नकट्या प्रत्यांचा भावाबंधांचा हो हे ते. विस्तार वाढो आणि नमस्कार करायचा. नाही ते हे ना हे ही बोलली, मी नाही काय बोलले. हे बघ हे असं इथे ते हे आहे ना बिल आहे ना मला हसायला येतं हे तिथे असं सर्व म्हणताना. दूध ते काय तिथे बीळ ठेवायचं आहे त्या बिल आहे. साईडला. काय काय. हो ते हे बघ. सगळा ठेवायचा तिकडे हम्म, हा हम्म. आणि टाकायचा त्याच्यात लावे हे बघ लावे आणलंय. तिथून जर बाहेर आला तर पळत सुटणार. हे लाय आपले तेच ना आपण. हा, हे. हा हे बघ, सगळ्या जातीचे आहेत. सर्व 2-3 हे बाजार चाललं आम्ही काढलेले नाही झोनला आणि वरी मम्मीने काढले होते आणि ना ज्वारी. हे ज्वारीचे काढले होते हा, फक्त. ज्वारी भाताचे ज्वारी ते असे ज्वारी. टाकायचे ज्वारी वरी आणि भात. आणि म्हणायचं ते भात असतं ना आजीच्या अखंड. देवळात सर्व मंदिर आहे, सर्व देव सर्व आहेत देवाचे काय है ना. हा. सर्व देवाचे. लागत्या प्रत्यांचा भावबंधांचा हे विस्तार वाढ हे पण आता चेंज करणार आहे सर्व. आता काय? खाली घ्यायचं हे चेंज करणार आहे हे ते खाली उंच घेणार आहे. झालाय ना हा भाग उंच झालाय ना खाली असं ठेवू नये. जाते नाग ते पॅस- पुंजाया आई मी जाते नाग पुंजाया आता लोक पासी येणार आहेत ना हे पण बंधू बघायला. मागवया पासी बंधू मागवया आई मी जाते नाग पुंजाया आई मी जाते. काय म्हणायचं नागोबाचे हे फडे धैदूत पडे नागोबाचे फडे धैदूत पडे नकट्या भक्त्यांचा आमच्या हे लिस्तार वाडे. हा असंच हा, मम्मी पण आणि काहीतरी बोलली. भावबंधाचा माहिती आहे ती. हे लिस्तार वाढो असं बोलायचा. आधी त्यांचं बोलायचं नागोबाचा. माणसं विचारत तुम्ही बरे आहे का विचारतात. हा कोण हा तुम्ही बरे आहे का कोण विचारतंय. सर्व माणसं. सर्व हा विचार हा मी आता बरी आहे मला बरं नव्हतं मम्मीला पण विचार आता बरी आहे मी. काय मला तसं काय नाही. बाल बच्चा कैसा है. अच्छा है बाल बच्चा अच्छा है सब अच्छा है. हाँ थोड़ा बीमारी होती है मला हाँ आता ठीक है. अभी ठीक है. अभी ठीक है थोड़ा खाना ज़्यादा नहीं खाता है थोडे वर्ष होती ना. थोड़ा खाना कम खाता है अभी. कम खाता है हाँ अभी आपका सब बाकी प्राणी कैसा है. अच्छा है. भोलू है पोपट है भिल्ली है 3 भिल्ली है हमारे घर. हाँ. सब खाता हो सबका श्रावण आता है अभी कुछ भी मच्छी बिच्छी खाता है नाही. आता श्रावणाची आम्ही काहीच मच्छी बिच्छी बनवत नाही नाही ना. काय नाही सर्व व्हेज आहे एकदम ना. शाकाहारी. शाकाहारी ते एकदम. आता ह्याच्यापर्यंत गणपती
हम्म. हा थोडे दिवस 2-3 दिवस गॅप पडत मग घट बसले की परत दसऱ्यापर्यंत काय नाही. आज आमचे शेफ काय बनवणार आहे? हा हा बिरड्याची भाजी आणि भेंड्याची भाजी, गवारची भाजी, वरण भात, आणि ह्याची गवारीची भाजी, गवारीची भाजी भाकरी हा. असं. आणि चटणी वाटायची पाहिजे तर. बेलोची नागिन निघाली नागोबा डुलाया लागला. बेलोची नागिन निघाली नागोबा डुलाया लागला. असा एक का आपलं फुगडे घालता. तुझी माझी फुगडी गंगान ग सांभाळ आपला डुंगान ग तुझी माझी फुगडी आता काय होते? झाकी तुझी माझी फुगडी झाकी ग सांभाळ आपली वाकी ग वाकी म्हणजे काय इथे असे बाजूवन घालतात ना. हा, सांभाळ पहिले आपली लोक ते. चांदीची घाली ते आता गाणं बोलतात. तुझी माझी फुगडी रंगान ग सांभाळ आपला डोंगान ग असं फुगडी घालायची. आता मला घालता येत ना. मी जब्बर फुगडे घालायचे पहिले माहेरीशीला. तुम्ही घालून दाखवले होते गेल्या वर्षी व्हिडिओ मध्ये, है ना? फुगडे घालायचे आम्ही तिकडे पोरी सगळे माहेरी.